सांगा चल. ए बी इक्वल टू 4 आलेलं काय लक्षात आलं ना? हॅलो. येस सर. मग आता एरिया काय येतो? 4 स्क्वेअर 16. हे समजलंय का? हा सर. पुढं show that the point P minus 4 minus 1 Q minus 2 minus 4 R 4 0 S 2 3 are the vertices of rectangle. कसं काढणार आहे? रेक्टँगल ची प्रॉपर्टी काय आहे? ऑल डायगोनल्स आर सेम. अजून पुढं ऑल डायगोनल्स आर सेम असतात ना. 4 लाईन काढण्यापेक्षा 2 डायगोनल काढलेले सोपं आहे ना. हॅलो. तुमचा पी क्यू आर असा असेल सपोज. डायगोनल कुठले कुठले येणार? पी आर आणि क्यू एस. पी आर सांगा कशी काढणार? मी आता डायरेक्ट फॉर्म्युला मध्ये लिहितो. स्क्वेअर रूट हा x1 y1 हा x2 y2 झाला. 4 मायनस ऑफ -4 ब्रॅकेट स्क्वेअर. पुढं प्लस 0 मायनस ऑफ -1 स्क्वेअर. सांगा 8 स्क्वेअर म्हणजे 64 येते. 64 प्लस 1 रूट 65 आलं. तसंच QS काढा. QS सांगा मग आता. 2 मायनस ऑफ -2 ब्रॅकेट स्क्वेअर प्लस 3 मायनस -4 ब्रॅकेट स्क्वेअर. इथं 4 चा स्क्वेअर 16 आणि इथं 7 चा स्क्वेअर 49. किती येते? रूट 65. डायगोनल सेम आले का? पी आर इक्वल टू क्यू एस. 2 डायगोनल सेम आहे त्याचा अर्थ काय झालं? PQRS are vertices of rectangle are true. हे ट्रू आलं. समजते काय? हॅलो. हा सर. लिहून झालंय का सांगा बघा. हॅलो. लिहून झालेलं आहे का?
Yes, sir. Discover the region of ABC whose vertices A 10 minus 6, B 2 5, C minus 1 3. तीन वर्टायसेस दिलेले आहेत म्हणजे ट्रायंगल असू शकतो. एरिया काढायचा आपल्याला. काय दिलेलं आहे फॉर्म्युला रे? तीन वर्टायसेस दिल्यानंतर बघा इथं फॉर्म्युला दिलाय. काय फॉर्म्युला? एरिया ऑफ ट्रायंगल फॉर्म्युला 1/2 into x1 y2 minus y3 x2 y3 minus y1 x3 y1 minus y2. बरोबर का? हॅलो. हा सर. मग मला आता इथे x1 y1 अगोदर सांगा. x1 किती आला? 10. 10 y1 -6 x2 2 y2 5 x3 -1 y3 3 एरियाचा फॉर्म्युला 1/2 into x1 y2 minus y3 plus x2 y3 minus y1 x3 y1 minus y2. असंच आहे ना? इकडे बघा, सर्कल ह्या पद्धतीने आलं पाहिजे. 1 2 3 म्हणजे 1 नंतर 2 ला, 2 नंतर 3 ला आणि 3 नंतर पुन्हा 1 ला. ह्याच पद्धतीने गेलं पाहिजे. बघा 1 2 3 नंतर 2 3 1 आणि नंतर 3 1 2. कळतंय का? हॅलो हॅलो, हे लक्षात आलं का? फॉर्म्युला मग व्हॅल्यू टाका आणि आन्सर सांगा मला. चला आन्सर सांगा. y2 minus y3 5 minus 3 2 10 into 2 20 येईल. कोंडी करायला पाहिजे तुम्ही आता. y3 minus y1 3 minus minus plus 6 झालं 9. 9 into 2 18 आणि -6 -5 म्हणजे -11 झालं. x3 आहे -1 म्हणजे +11 झालं. किती येतंय? डिवायडेड बाय 2. 49 डिवायडेड बाय 2. बरोबर का? हॅलो. Yes, sir.
झालंय का? हॅलो, Yes, झालं sir. sir. discover the estimation of h for which the line 2x plus 3y minus 4 and hx plus 6y plus 5 are parallel. लाईन पॅरलल असतात म्हणजे m1 इक्वल टू m2 असतं, बरोबर का? त्या पहिल्या लाईन वरून m1 कसं काढणार सांगा? मायनस ए बाय बी फॉर्म्युला असते. ए म्हणजे एक्स चा कोएफिशियंट, बी म्हणजे वाय चा कोएफिशियंट. तसंच m2 काय येणार मग? h बाय 6. लाईन पॅरलल आहेत. m1 इक्वल टू m2 मायनस 2/3 इक्वल टू मायनस h बाय 6. काय तर h इक्वल टू काय येतंय? 4. ऑप्शन सी. कळ काय? समजलं ना? Yes, sir. लिहून झालं का? हॅलो, लिहून झालंय का? Yes sir. अटेंडन्स द्या पटपट. रोल नंबर 1, 2, 3 ॲब्सेंट. कोण प्रेझेंट असेल तर सांगा पटपट. 5, 6 ॲब्सेंट. 8 ॲब्सेंट. 10 ॲब्सेंट. 14, 15 ॲब्सेंट. 19 ॲब्सेंट. 16. 21 ॲब्सेंट. 20 present, sir. 20 हा लिहिलंय. चला पुढं 27, 28 ॲब्सेंट. 27 present. हा ठीक आहे. 28 ॲब्सेंट. 29 present. 30 present. 31, 32, 33, 34 ॲब्सेंट. 35 present. 36 ॲब्सेंट. 37. 38, 39 ॲब्सेंट. 40 present. Present. 42, 43 ॲब्सेंट. 46. 44 आहे. 45 ॲब्सेंट. 47, 48 ॲब्सेंट. 50 ॲब्सेंट. 52, 53, 54 ॲब्सेंट. 55 present. 56 57 present. 57 present. 61, 62, 63 ॲब्सेंट. 60,
5, 66, 67 absent. 72, 71 present. 70, 72 आहे का? नाहीये. 74 absent. रोल नंबर 28 प्रेझेंट. 28 कुठे आहेत? इथं आहेत. ठीक आहे. ठीक आहे, उरलेला आपण बघू नंतर. उद्या करू बंद.